सागरा भीम मागे ते भिजला शांतोला अरे सागरा. धन्यवाद. इथं सांगतो आणि पुन्हा मी दिवसभर इथंच आहे. पुन्हा ऐकतील तिकडच्या स्टेजवरती या. तिथं एक पूर्ण गाणं इकडं 2 जागी झालं. मनोजबाईंची तब्येत खराब असल्यामुळं अमोलजींना मी त्यांना भेट घालून घेण्यासाठी आणलं, पण मनोजबाई इथं नाही आहेत. संध्याकाळी परत मी त्यांना घेऊन येण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद. धन्यवाद. अमोल दादा मिटकरी आणि